हा, तर आपण हरे कृष्ण सर्वांना. आपण काल 54 पर्यंत श्लोक बघितलेले आहेत आणि आता आपण आज 55व्या श्लोकापासून सुरू करतो आहे. तर माताजी, 59th स्लाइड नंबर किंवा 60वी आणलीत तरी चालेल. हो हा. माताजी. हा. तर आता स्थिताधीर मुनीबद्दल बघा कसं आहे. आतापर्यंत कृष्णांनी ना बुद्धियोग सांगितलेला आहे आणि ह्या पुढे आता स्थिताधीर मुनीबद्दल कृष्ण बोलतायत. स्थिताधीर मुनी कसा आहे, बुद्धियोग समजून घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे तो कर्तव्य करतोय. आपल्या कर्माच्या फळाप्रती तो अनासक्त आहे. तर काल आपण उदाहरण घेतलं होतं की जसं कोणी धनाढ्य व्यक्ती असेल बघा, त्याच्या राहणीमानावरून आपल्याला कळतं की तो अत्यंत धनाढ्य व्यक्ती आहे की कुठला आजारी व्यक्ती आहे, त्याच्याकडे बघून आपल्याला समजतं. तसंच हा स्थिताधीर मुनी आहे. तर ह्याचा व्यवहार कसा करतो, हा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये हा कसा राहतो, हे आता अर्जुनाला जाणण्याची इच्छा आहे. या स्थिताधीर मुनीचं म्हणजे हा असतो कसा, हा चालतो कसा, बोलतो कसा, याची उत्तरं आता कृष्णांनी या 55व्या श्लोकापासून दिलेली आहेत. हा, तर माताजी 55वा श्लोक घ्या, म्हणजे 2-3 स्लाइड्स मागे जा बरं. 59th दिसतोय ना, तर 2-3 स्लाइड्स मागे जा. हा बस. हा. हा, आता आज कोण अनुवाद वाचनाची सेवा देणार आहे? हरे कृष्ण. कोणाला आज अनुवाद वाचनाची सेवा देण्याची इच्छा आहे? रत्ना माताजी देणार आहेत का? हो, मी देऊ शकते माताजी. हा चालेल. हा, हरे कृष्ण. आता संजना माताजी वाचाल ना तुम्ही श्लोक 55वा? हो माताजी. हा. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्य दोच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, मनुष्य जेव्हा मानसिक तर्कवितर्कामुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांचा त्याग करतो आणि याप्रमाणे त्याचे शुद्ध झालेले मन जेव्हा केवळ आत्म्यामध्येच संतुष्ट होते, तेव्हा तो स्थितप्रज्ञ अर्थात विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झाला आहे असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे या श्लोकात कृष्ण काय सांगतात, स्थिताधीर मुनी आहे तर इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याने त्याग करतो, तो असं म्हटलंय. इंद्रिय तृप्तीच्या इच्छा असणं या कुठे असतात? आपण म्हटलं मनामध्ये इच्छा असतात विविध. आणि असं जे मन असतं ना की अनेकविध इच्छांनी भरलेलं आहे, ते अशांत मन म्हटलं जातं. आणि अशांत मन हे अत्यंत अस्थिर असतं. अशा अशांत मनामध्ये कृष्णांचा विचारही येऊ शकत नाही. या उलट जो कृष्ण भावनेमध्ये संलग्न आहे त्याच्या इंद्रियांच्या ज्या इच्छा असतात त्या प्रयत्नांच्या विना क्षीण होत जातात. मन त्याचं शांत होत जातं. आणि लक्षात घेऊया की शांत मनच ज्ञान ग्रहण करू शकतं. एकाग्र होऊन मार्गावरती प्रगती करण्यासाठी मनुष्याचं मन शांत असावं लागतं. तर इंद्रिय तृप्ती म्हणजे भोगामध्ये अत्याधिक आसक्ती असते व्यक्तीची आणि कृष्णांचं अर्थातच त्यामुळे विस्मरण असतं. कृष्णांपासून दूर असणारा व्यक्ती परिणामी दुःखी पण असतो. पण जो निसंशयपणे मानतो की कृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत, स्वामी आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे, असा व्यक्ती भौतिक भोगातून प्राप्त होणाऱ्या सुखाला तुच्छ मानतो आणि कृष्ण भावनेशी संलग्न राहून आनंद प्राप्त करतो. आता इथे आपण जसं म्हटलं, कृष्ण स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगतायत. आता बऱ्याचशा गोष्टी कृष्णांनी सांगितल्या, बुद्धियोग समजून सांगितला. तर स्थितप्रज्ञ, जसं मी काल तुम्हाला सांगितलं, स्थित आणि प्रज्ञ शब्दाची जर का फोड केली तर स्थित आणि प्रज्ञ असे 2 शब्द आहेत. तर स्थिती म्हणजे काय आहे आपली, हे बुद्धीने जाणून घेतलेलं असतं त्या व्यक्तीने. आपली स्थिती म्हणजे काय, आत्म्याची मूळ स्थिती, म्हणजे आपण कृष्णांचे सेवक आहोत, कृष्ण हे स्वामी आहेत, ही जी स्थिती बुद्धीने जाणून घेतो म्हणजेच बुद्धी योग करतो, त्याला स्थितप्रज्ञ म्हटलेलं आहे. आणि कृष्ण काय सांगतात इथे की बुद्धियोगाचा आश्रय घेऊन बुद्धी माझ्या ठिकाणी स्थिर ठेव आणि मग कर्म कर. आणि असं पुन्हा पुन्हा कृष्ण म्हणालेत. मागचे काही श्लोक आपण बघितले बघा. तर भौतिक जगामध्ये ही जी द्वंद्व आहेत, मग भौतिक जग असूनही द्वंद्वाच्या पलीकडे हा कसा राहू शकतो, हे अर्जुनाला जाणून घेण्याची उत्सुकता आहे. म्हणून अर्जुन कृष्णांना प्रश्न विचारतो की हा जो स्थितप्रज्ञ तुम्ही म्हणता तो आहे कसा आणि ही स्थिती त्याला कशी प्राप्त होते. आणि अर्जुन बघा कृष्णांचा भक्त आहे, भक्ताने कुठली विनंती केली कृष्णांना स्थितप्रज्ञांची लक्षणं सांगा म्हणून,
तर कृष्ण निश्चितच प्रसन्न होतात. तसंच अर्जुनाच्या वरती ते प्रसन्न झाले, कारण कृष्णांच्या लक्षात आलं की अर्जुनाची सुरुवातीला असलेली जी मनस्थिती होती त्यातून आता तो थोडा बाहेर आलेला आहे. म्हणजे जो युद्ध करणार नाही या भूमिकेवरती अडला होता तो आता काहीतरी जाणून घेण्याची इच्छा व्यक्त करतोय. कारण गुरूंनी उपदेश करायचा म्हणजे शिष्याची मनस्थिती तशी हवी उपदेश स्वीकारण्याची, ती मनस्थिती आता अर्जुनाची ती तयारी झालेली आहे. तेव्हा आता त्याला ज्ञान द्यायला हरकत नाही हे जाणून भगवंत त्याला ज्ञान देणार. तर आता हा पहिला श्लोक आहे जिथे स्थिताधीर मुनी किंवा स्थितप्रज्ञाबद्दल कृष्ण म्हटलेले आहेत. तर शब्द बघा, प्रजाहती यदा कामान आहे. तर जो सर्व प्रकारच्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छांचा त्याग करतो म्हणजेच प्रजाहती यदा कामान, म्हणजे जी सगळ्यात अवघड गोष्ट म्हटली जाते पण अत्यंत महत्वाची आहे. कारण पुढचे जे काही अनर्थ आहेत काम क्रोध लोभ हे जर का त्या स्तरावरच नियंत्रित करता आले तर मग त्या अनर्थांचं नियमनही करता येतं. आता विषयांकडे धावणारी जी इंद्रिय आहेत त्या इंद्रियांना जेव्हा कृष्णांकडे ती वळवली जातात तेव्हा इंद्रियांच्या इच्छा ह्या प्रयत्नांच्या विना क्षीण होतात. म्हणजे जो स्थितप्रज्ञ आहे, जो कृष्ण भावनेमध्ये जेव्हा तो संलग्न असतो त्यामुळे त्याच्या ह्या ज्या इंद्रियांच्या इच्छा असतात मनामध्ये त्या क्षीण होऊन तो आत्मसंतुष्ट होऊन राहतो. आता आपल्या मनाला किंवा इंद्रियांना संयमित करण्याची शक्ती ही आपल्या जवळ नाहीये, पण जेव्हा आपण आपल्या इंद्रियांना मनाला कृष्ण भावनेशी जोडतो तेव्हा ही शक्ती आपल्याला प्राप्त होते. आता हा स्थितप्रज्ञ आहे म्हणजे त्याची बुद्धी कृष्णांच्या ठिकाणी स्थिर आहे, त्यामुळे कुठलीही शंका न ठेवता तो कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतो. तसंच वाणीने आपण आता बघा म्हणजे असं म्हणतो ना आपण की आपली ही जी आता इंद्रिय त्यांच्याबद्दल आपण समजून घेऊया, मग आपण जिभेचं कार्य जे वाणीचं आहे तिथपर्यंत येऊ. आता हा स्थितप्रज्ञ आणि सामान्य एखादा मनुष्य ह्याच्यामध्ये फरक कुठे असतो? तर बघा आता ही आपली 5 इंद्रिय आहेत आणि 5 कर्मेंद्रिय पण आहेत. 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय. ज्ञानेंद्रिय कुठली? डोळे आहेत, कान आहे, जीभ आहे, त्वचा आहे आणि 5 कर्मेंद्रिय कुठली? हात, पाय, मुख, गुदा आणि जननेंद्रिय. आता डोळ्यांचं उदाहरण घ्या तुम्ही. डोळे बघा नाना प्रकारच्या गोष्टी सतत बघत असतात. अगदी दृष्टी जाईल तिथे काही ना काहीतरी आपल्याला आहेच बघायला आणि हे विषय कसे दिवसेंदिवस वाढतच जातात. तसंच जिभेचं पण आहे बघा, तऱ्हेतऱ्हेचे पदार्थ, वेगळे वेगळे चव आणि जिभेचा स्वाद किंवा चव वाढावी म्हणून अजून अजून खाद्यपदार्थ सतत उपलब्ध होत असतात. तसंच वाणीने आपण चुकीच्या शब्दांचाही वापर करतो. म्हणजे जीभ सारखी बोलते, अगदी नको तेवढं बोलते, सतत वेगवेगळी चव घेते, म्हणजे जिभेलाही शांतता नाही. तर त्यासाठी भगवंतांचं नाम हा जिभेसाठी अलंकार म्हटला गेला आहे. जसं एखादी स्त्री आपल्या गळ्यामध्ये एखादी सुंदर माळ घालून गळ्याची शोभा वाढवते, तसंच जिभेवरती जर का हरिनाम असेल तर तो जिभेसाठी अलंकार आहे. अन्यथा जीभ कसा अन्य अवयवांसारखा एक मांसाचा तुकडाच म्हटला जातो. तर आता ही सर्व इंद्रिय आणि त्यांचे अनेकविध विषय आणि मन, बुद्धी आणि आत्मा यांचा एक परस्पर संबंध विचारात घेतला ना तर इंद्रियांवरती लगाम कोणाचा? मनाचा, आणि मनावरती नियंत्रण असतं बुद्धीचं. पण हे केव्हा असू शकेल? ज्या वेळेला बुद्धी स्थिर असेल म्हणजे कृष्ण भावनेशी जोडलेली असेल आणि अशा वेळी त्या शरीरात स्थित आत्मा कृष्णांबरोबर जोडला गेल्याने आनंद प्राप्त करीत असेल. पण मन जर का अस्थिर असेल तर इंद्रियांच्या विषयामागे पळणारी ती व्यक्ती असेल, कृष्ण भावनेमध्ये बुद्धी जोडली गेली नसेल म्हणजेच ती दुर्बळ बुद्धी आहे. आणि मन बुद्धीलाही मग अशा वेळेला दुर्बळ बुद्धीला फरफटत नेतं, विषयामध्ये भोगामध्ये जोडतं. आणि इंद्रिय मन बुद्धी जेव्हा सर्वच विषयांच्या आहारी गेलेला आहे तेव्हा मनुष्याची अधोगती ही निश्चित आहे. पण मूळ कारण काय आहे? तर मन आहे. कारण मनामध्ये या सगळ्या इच्छा आहेत. मन हे चंचल आहे आणि मनाला रोज विविधता लागते, वेगळे वेगळे विषय लागतात. तर आता इथे हे आपण आता समजून घेऊया की इंद्रियांच्या विषयांचा मग संपूर्ण त्याग करायचा का? स्थिताधीर मुनी आपण म्हणतो ना की त्याने इंद्रिय विषयांचा त्याग केलेला आहे. तर हा इंद्रिय विषयांचा पूर्ण त्याग आपल्याला सांगितला नाहीये. तर शरीराला आवश्यक तेवढाच इंद्रियांचा वापर करा असं म्हटलेलं आहे. म्हणजे विषयांच्या आहारी जाणं अयोग्य राहील. आवश्यकतेपेक्षा अधिक विषयांचा संग योग्य नाही, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. हा स्थितप्रज्ञ जो असतो ना तो आवश्यकतेपुरतं खातो, आवश्यकतेपुरतं झोपतो, म्हणजे सर्व गोष्टी तो आवश्यकतेपुरत्याच करतो.
कारण कृष्णांबरोबर तो जोडला गेलेला आहे आणि त्यामुळे तो आनंद प्राप्त करतोय या क्रियेमुळे. त्याचा आत्मा कृष्णांबरोबर जोडल्याने संतुष्ट आहे. त्यामुळे बाह्य इंद्रिय भोगातून मिळणारे तात्पुरत्या आनंदाच्या ज्या गोष्टी असतात त्या त्याच्यासाठी महत्वाच्या नसतात. तो आनंद कृष्णांबरोबर जोडला गेल्याने सतत त्याला आनंद प्राप्त होत राहतो, त्याचा अनुभव तो घेऊ शकत असतो. पण सामान्य मनुष्यासाठी मात्र आनंद हा केवळ इंद्रिय तृप्तीमधूनच मिळतो बघा. त्यामुळे 5 इंद्रिय आणि त्यांचे विविध इंद्रियांचे असे हे विषय, यातून मिळणारा तात्पुरता आनंद आणि इंद्रिय भोग केला त्या मनुष्याने, पण अजून पाहिजे तेवढा आनंद मिळाला नाही, मग अजून करूया अजून करूया, मग हे चक्रच एक होऊन बसतं बघा. आता हे करू, आता इथे जाऊ, आता ते खाऊ, म्हणजे सतत ही अशीच इंद्रिय तृप्तीची धडपड सुरू राहते. आणि आपण हे जाणून घेतलंय की इंद्रिय भोग केवळ सुख देऊच शकत नाही. काही वेळ सुख वाटेल पण अंततः दुःखच वाटायला येतं. तर जे दुःख आहेच, म्हणजे त्या कितीही भोग केला तरी दुःख आहेच, आणि ते करायला मिळाला नाही तर क्रोध पण येतं. हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आता माताजी पुढचा श्लोक घ्या, 56वा. हरे कृष्ण. दुःखेष्वनुद्विग्न मनः सुखेषु विगत स्पृहा वीतराग भय क्रोधः स्थितिर्मुनिर उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या साधकाचे मन त्रिविध तापांनीही विचलित होत नाही किंवा सुखांनी हर्षोल्लासित होत नाही, तसेच जो आसक्ती भय क्रोध यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिर मन असलेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता स्थितप्रज्ञाची ही अशी स्थिती असल्याने त्याला दुःखेषु अनुद्विगमना आणि सुखेषु विगत स्पृहा अशी त्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे त्याच्यावरती दुःखाचे जरी डोंगर कोसळले तरी शरीराशी ते संबंधित आहेत हे तो जाणतो, आणि त्याचा आत्म्याशी संबंध प्रस्थापित न झाल्याने शारीरिक दुःखांनी तो विचलित होत नाही. त्यामुळे तो क्रोधही करत नाही, हा निर्भय असतो, भगवत सेवेमध्ये समर्पित असतो. म्हणजे हे फार महत्वाचं लक्षण इथे स्थिताधीर मुनीचं सांगितलेलं आहे. ज्याने राग भय क्रोध हे त्याचे संपलेले आहेत तो स्थिताधीर मुनी. सर्वसामान्य मनुष्य बघा राग भय क्रोध यामध्येच गुरफटलेला असतो. राग म्हणजे काय? आसक्ती. एखादी गोष्ट हवीच असते त्या व्यक्तीला, ती मिळाली नाही तर त्याला क्रोध येतो, आणि ती प्राप्त झाली असेल तर कोणी माझ्यापासून ती गोष्ट हिरावून घेईल म्हणून त्याला भय पण असतं. तसेच आजारपण मृत्यू अपमान याचंही त्याला भय असतं. म्हणजे हे फरक आपण ह्याच्यामध्ये जाणून घेतला. आता 57वा माताजी पुढचा श्लोक घ्या. हरे कृष्ण. य सर्वत्राणभिस्नेहस्तत्तत् प्राप्य शुभाशुभम् नाभिनन्दति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या भौतिक जगतात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टींच्या प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करीत नाही, तो पूर्णपणे ज्ञानामध्ये दृढपणे स्थिर झालेला असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे जे भौतिक जग आहे ना, ह्याचं स्वरूप कसं आहे की ते हे द्वंद्वांनी भरलेलं आहे. चांगलं वाईट, श्रेष्ठ कनिष्ठ, हा सुख दुःख, उष्णता आणि थंडी, म्हणजे असं द्वंद्व आहे इकडे. आणि आता हा स्थिताधीर मुनी म्हटलेला आहे की हा भौतिकाच्या द्वंद्वांनी प्रभावित होत नाही, कारण भौतिक जगामध्ये सदैव अशा शुभ अशुभ गोष्टी होतच राहतात. पण हा स्थिताधीर मुनी कृष्ण भावनेमध्ये दृढतेने स्थिर असतो, तो कृष्ण सेवेमध्ये संलग्न असतो आणि अशा प्रकारे दिव्य स्तरावरती स्थित असतो. असा व्यक्ती हर्ष शोक करीत नाही, कारण त्याला आत्मबोध झालेला असतो की मी आत्मा आहे, आणि हा म्हणजे देहाच्या पातळीवरती येणाऱ्या द्वंद्वांनी तो अविचलित राहतो, म्हणून तो उच्च स्तरावरती स्थित असतो असं सांगितलेलं आहे. आता पुढची स्लाइड घ्या माताजी. हरे कृष्ण. यदा संहरते चायं कुर्मो अंगानीव सर्वशः इंद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचामध्ये आवरून घेते, त्याप्रमाणे आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयापासून आवरून घेणारा मनुष्य पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
तर याचा अर्थ काय आहे या श्लोकाचा? तर स्थिताधीर मुनी आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या इंद्रियांचं नियमन करू शकतो. इथे कासवाचं उदाहरण दिलंय बघा. कासव कसं धोक्याची जाणीव झाली तर सर्व अवयव आपले कवचामध्ये ओढून घेतो आणि इतर वेळी हातपाय बाहेर काढून खुशाल ते पाण्यामध्ये पोहतं. तसं स्थिताधीर मुनी आपली इंद्रिय आपल्या ताब्यात ठेवतो. या इंद्रियांचा वापर तो स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी न करता भगवंतांच्या सेवेसाठी करतो. म्हणजेच तो इंद्रियांच्या ताब्यात नसतो, तर इंद्रियांचं तो नियमन करत असतो. कितीही प्रलोभनं आली तरी इंद्रियांना संयमित ठेवू शकतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. इंद्रिय साधकाच्या स्वाधीन पाहिजेत. म्हणजे नाहीतर मग इंद्रिय आपापले विषय बघतील आणि काय म्हणतात ते बुद्धी जर का दुर्बळ असेल तर मग ते अधोगतीकडे तो अधोगतीकडेच तो साधक जाईल. तर हे लक्षात ठेवण्याजोगी गोष्ट आहे. हा जो स्थिताधीर मुनी असतो आवश्यक तेवढ्या गोष्टींसाठीच इंद्रियांचा वापर करतो. तर इथे अर्जुनाला कृष्ण शिकवतायत की त्याने कसा स्थिताधीर मुनीसारखा आपल्या इंद्रियांचा वापर भगवंतांच्या संतुष्टीसाठी केला पाहिजे. स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी संतुष्टीसाठी न करता भगवंतांच्यासाठी केला जावा. आणि अर्थात जेव्हा अर्जुनाला कृष्ण समजवतात ते त्याच्याद्वारे हे आपल्यासाठी सांगितलेलं आहे कृष्णांनी. आता पुढचा श्लोक 59 माताजी. हरे कृष्ण. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिना रसवर्जं रसोप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. देहधारी जीवात्मा जरी इंद्रिय भोगापासून निवृत्त झाला असला तरी त्याची इंद्रिय विषयांची गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी विषयी कार्ये थांबवल्यास त्याची चेतना स्थिर होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे काय सांगितलंय की इंद्रियांना नियमन करणं सोपं नाहीये. अतिशय बलवान असतात इंद्रिय आणि आपल्या भोग विषयांकडे ही आकर्षित होतात. त्यांना बलपूर्वक संयमात जरी ठेवलं तरी विषय भोगाची वस्तू समोर येताच त्यांना संयमित करणं खूप अवघड जातं. आता अष्टांग योग आपण अवघड म्हणतो ना, तर अष्टांग योगाच्या परिणामाची निश्चिती नसते बघा. प्रक्रिया पण अष्टांग योगाची अवघड आहे आणि त्या प्रक्रियेतून जाऊन जो परिणाम मिळणार आहे त्याचीही निश्चिती नाही. त्यामुळे अष्टांग योगासारखा अवघड मार्ग न वापरता इंद्रियांना संयमित करण्याचा सोपा मार्ग काय आहे? इंद्रियांना इंद्रियांचे जे स्वामी आहेत म्हणजे कृष्ण, ऋषिकेश म्हटलं ना आपण, त्यांच्या सेवेमध्ये जोडून घेणे. ऋषिकेन ऋषिकेश सेवनम भक्ती रुच्यते. कृष्णांचं एक नाव गोविंद असं पण आहे बघा. गोविंद म्हणजे इंद्रियांना आनंद देणारे. तर जेव्हा इंद्रियांना आपण या गोविंदांच्या सेवेमध्ये संलग्न करतो तेव्हा अपरिमित सुख प्राप्त करतो आणि या आनंदासमोर या सुखासमोर कुठलेही भौतिक भोग हे तुच्छ वाटतात. कृष्ण हे कसे शाश्वत असे आनंदाचे स्रोत आहेत. त्यांच्या सेवेमध्ये हा आनंद मिळतच राहतो, अखंड मिळत राहतो. म्हणून वारंवार तो आनंद घेऊ अशी इच्छा आपण करतो. मग तरीही आपलं समाधान होत नाही म्हणून आपण परत परत त्या गोष्टी, आपण आता भगवद्गीतेच्या वर्गाला येऊन हा आनंदच आपल्याला मिळत असतो आणि नसेल मिळत आनंद तर तुम्ही बघा येणारच नाही रोज नियमितपणे. पण भौतिक सुखामधला जो आनंद असतो ना तो कसा क्षणभंगूर असतो, तेवढ्यापुरतं सुख देणारा असतो. पण भगवत सेवा ही निरंतर आनंद देणारी आहे. कृष्ण भावनेत जोडल्या गेलेल्या साधकाने कृष्णांच्या प्रेममयी भक्तीची अप्रतिम सौंदर्याची गोडी चाखलेली असते. त्यामुळे त्याला भौतिक जगातले भोग कसे तुच्छ वाटतात, अत्यंत तुच्छ वाटतात. त्यापुढे कृष्णांच्या बरोबर जोडला गेल्याने उच्च रसाचा अनुभव साधकाला मिळतो आणि त्यापुढे भौतिकातील तात्पुरता आनंद देणारे सर्व भोग त्याला निम्न प्रतीचे वाटतात, निरर्थक वाटतात. या साधकाचा प्रयत्न काय असतो? अनावश्यक विषयांचा त्याग करायचा, त्यांना नियम लावायचा, असा त्याचा प्रयत्न असतो. संपूर्ण विषयाचा त्याग सांगितलेला नाहीये, कारण शरीर आहे म्हटल्यावरती खाणं खावं लागणार, झोपावं लागणार, आवश्यक त्या गोष्टी करायलाच पाहिजेत. पण अनावश्यक विषयांचा त्याग सांगितलेला आहे असं मी आपल्याला हे समजायचंय. म्हणजे ज्या विषयांची शरीराला गरज नाही अशा गोष्टींपासून मन आणि इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न साधक करत असतो. आता इंद्रिय संयमन स्थिताधीर मुनीही करतो आणि सर्व इंद्रियांना संयमित करण्यामध्ये लक्षात ठेवूया, म्हणजे कठीण अशीच ही अवस्था आहे. पण या सर्व इंद्रियांमध्ये जीभ जी आहे ना ती सगळ्यात कठीण आहे बघा संयमन करण्यासाठी. जिभेच्या आवेगाविषयी सांगायचं झालं तर सर्वांनाच आपल्याला अनुभव आहे की जिभेला रुचकर पदार्थ खाण्याची इच्छा असते आणि तिच्या रुचीप्रमाणे जर का खाण्याची मुभा दिली तर तिला नियंत्रणाखाली जिभेला आणणं कठीण.
त्यामुळे जीभ खाऊ नये ते खाते आणि मग बोलू नये ते बोलते असं म्हणतो. म्हणजे आपल्याला नंतर पश्चाताप होतो की आपण असं कसं बोलून गेलो. त्यामुळे इंद्रियांचं संयमन होऊ शकतं, पण जिभेला पूर्णपणे संयमित करता येत नाही, कारण जीवनच तिच्यावर अवलंबून आहे. न खाता न पिता आपल्याला राहता येत नाही. पण या जिभेचा जो हा आवेग आहे ना, त्याला नियमामध्ये घालता येतं. त्यासाठी जिभेने प्रसादच ग्रहण करावा असं आपल्याला सांगितलेलं आहे, आणि जिभेवरती हरिनाम ठेवण्याचं पण खूप महत्व आहे. आता पुढचा घेऊया माताजी, 60वा श्लोक. हरे कृष्ण. यततो यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, इंद्रिय इतकी प्रबळ आणि उच्छृंखल आहेत की इंद्रियांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बलपूर्वक ओढून नेतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्याने भगवत सेवेची गोडी चाखली आहे त्याला भौतिक भोगामध्ये रस मिळत नाही, पण जी इंद्रिय भगवत सेवेमध्ये संलग्न नाहीत त्यांचं नियमन होणं फारच अवघड आहे. कारण या भौतिकामध्ये एकाहून एक असे इंद्रिय तृप्तीची साधन आहेत. अगदी प्रगत असे विश्वामित्र ऋषी, जे अत्यंत प्रगत अष्टांग योगी होते आणि हजारो वर्ष त्यांनी योगाभ्यास केल्यानंतरही मेनकेमुळे विचलित झाले. त्यामुळे आपण कितीही उपाय केले आणि आपल्याला वाटू लागलं की मी इंद्रियांना संयमित केलंय, तर ते तसं होणं शक्य नाही. कारण इंद्रियांची शक्ती ही अत्यंत प्रबळ आहे, अत्यंत बलवान आहेत ती इंद्रिय, आणि त्यांच्या त्यांच्या विषयाकडे ती तीव्रतेने खेचली जातात. आता एखादी सद्विवेक म्हणजे व्यक्ती असेल, त्यालाही इंद्रिय बलपूर्वक अशी भोगांच्या आहारी नेतात. पण स्थिताधीर मुनी कसा आहे, आपल्या इंद्रियांचा हा नियमन करू शकतो, कारण त्याने इंद्रिय कृष्णांच्या सेवेमध्ये नियोजित केलेली असतात. म्हणजे भौतिक जगामध्ये मिळणाऱ्या आनंदापेक्षा सर्वश्रेष्ठ आनंद त्याच्या इंद्रियांना प्राप्त होत असतो कृष्ण भावनेमध्ये जोडल्यामुळे. आणि मग भौतिक विषयांकडून मिळणारा जो आनंद असतो तो त्याला तुच्छ वाटत असतो. आणि भौतिक भोगांना आपण कसं म्हटलं, आरंभ पण आहे आणि अंत पण आहे, पण कृष्ण भावना जी आहे ना, ती शाश्वत आनंद देणारी आहे. आता ही इंद्रिय बलवान असतात आणि त्यांना नियम लावायचा म्हटला की ती अत्यंत कासावीस होतात बघा, चैन पडू देत नाहीत माणसाला. काहींना टीव्ही, तुम्हाला बघितलं असेल, काहींना टीव्ही बघायची एवढी सवय असते की एखाद्या वेळेला म्हणजे केबल नसेल किंवा लाईट गेले असतील तर ते कासावीस होतात, बेचैन होतात. कधी एकदा लाईट येतो, कधी परत टीव्ही सुरू होतो, कारण सवय लागलेली आहे. ती इंद्रिय चैन पडू देत नाही त्यावेळी ती गोष्ट झाल्याशिवाय. तर त्यासाठी साधकाने सावधपणे सतर्कतेने राहायला पाहिजे. सहज बघा समोर आलेली गोष्ट आहे अगदी टीव्ही सारखी, पण कशी आपल्याला ती गुंतवेल आणि अधोगतीकडे घेऊन जाईल हे आपल्याला सांगता येत नाही. आणि अशामध्ये इंद्रिय अडकली भौतिक विषयांमध्ये की मग साधकाचा अभ्यास थांबतो. आता मग जपाला वेळ नाही, भगवद्गीतेच्या वर्गाला यायला वेळ नाही, अशी परिस्थिती येते. पण इंद्रिय भोगांचे वेगळे वेगळे कार्यक्रम मात्र अशा लोकांचे जोरात सुरू असतात, हे पार्टी ते सेलिब्रेशन. पण जो प्रगत साधक आहे तो हे करीत नाही. जे स्थिताधीर मुनींबद्दल आपण बोलतोय, कुठल्याही कारणाने बाह्य कारणाने त्याच्या साधनेवरती परिणाम स्थिताधीर मुनी होऊ देत नाही. आता 61वा श्लोक माताजी. हरे कृष्ण. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यसेन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो इंद्रियांना पूर्णपणे वशमध्ये करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढपणे स्थिर करतो, त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे परत कृष्ण भावनेमध्ये संलग्न होण्याचं महत्व कृष्णांनी सांगितलं. आपल्याला लक्षात काय ठेवायचंय की भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिपूर्व सेवेच्या प्रभावानेच इंद्रिय पूर्णपणे त्यांचं संयमन होणं शक्य आहे, आणि तेच स्थिताधीर मुनी करत असतो. बघा, कृष्णांचं नावच आहे मदन मोहन, म्हणजे सर्वांना आपल्या सौंदर्याने मोहित करणारे. सर्व जीवांना आकर्षित करतात ते, मग तो मनुष्य असो, प्राणी असो, वृक्ष वेली, सर्व जीवांना आकर्षित करण्याची शक्ती भगवंतामध्ये आहे. आणि जो भगवंतांकडे आकर्षित होतो असा भक्त पण पूजनीय असतो. पण भौतिक जगामध्ये बघा, कामाचा प्रभाव आपण म्हणतो ना, तर भौतिक जगामध्ये या कामाच्या प्रभावामुळे
कोणी मनुष्य आता कुठल्या स्त्रीकडे आकर्षित झाला तर तो थट्टेचा किंवा निंदनीय विषय ठरतो. विवाहित जीवनामध्ये पण कोणी पती आपल्या पत्नीकडे अत्याधिक आसक्त असेल तर ते योग्य मानत नाहीत. पती आणि पत्नी दोघंही कृष्णांकडे आकर्षित झाली पाहिजे तसं आपल्याला सांगितलं जातं. तर जो कृष्णांकडे आकर्षित होतो तो क्रमशः शुद्ध होतो, प्रगती करतो आणि आत्म्याचं जे मूळ स्वरूप आहे, स्थिती जी आहे ती प्राप्त करू शकतो. आणि या उलट भौतिकामध्ये कसं कामदेव जो असतो तो स्त्री पुरुष यांच्या अनिर्बंध संबंधामुळे नरक गतीला नेऊन पोहोचवतो मनुष्याला. मनुष्याचा अधोगती होते आणि कसाही वागतो, काही म्हणजे मूर्खपणाने कृती करतो आणि निंदनीय व्यक्ती म्हणूनच समाजामध्ये मग तो प्रसिद्ध होतो. आता 62 आणि 63 माताजी एकत्र वाचूया आपण. हरे कृष्ण. हो माताजी, हरे कृष्ण. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधो अभिजायते. माताजी हरे वाचा. हो, हरे कृष्ण. 63वा पण वाचा. हा वाचा आणि मग पुढे जा. चालेल. हरे कृष्ण. इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असताना मनुष्याची त्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते. अशा असक्तीपासून काम उत्पन्न होते आणि कामापासून क्रोध प्रकट होतो. हरे कृष्ण. ते आसक्तीपासून असं आहे इथे काहीतरी आसक्ती. टायपिंग एरर. आसक्तीपासून. आता 63 घ्या माताजी. हरे कृष्ण. क्रोधात् भवति सम्मोह सम्मोहात् स्मृतिविभ्रम स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती भ्रमित होते. स्मृती भ्रमित झाल्यानंतर बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकूपात पतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे जे इंद्रिय उपभोगांचे विषय आहेत ना, हे विषयासमान मानले जातात. बघा आपण जे नेहमीचं अन्न खातो ना, भात भाजी पोळी आमटी, हे पचायला थोडा वेळ लागतो. आपल्याला सांगितलं जातं ना की जेवण जेवल्यावर लगेच व्यायाम करायचं नाही, एक 3-4 तास आपल्याला जावे लागतात. पण विषाचा एक थेंब जरी आपल्या गेला शरीरामध्ये तो पटकन भिनतो बघा आणि सर्व शरीराचा नाश करू शकतो. तसाच मनामध्ये विषय उपभोगांचा थोडा जरी विचार आला तरी तो सद्विवेक जो बुद्धी असते आपली त्याचा नाश करतो. तर एवढी शक्ती असते या विषासमान शक्ती असते म्हणूया. तर असा कोणी जो विषय उपभोगांचं चिंतन करू लागतो त्याला सर्वनाशापर्यंत म्हणजे त्याचं पतन अधोगती होते. हेच या 62व्या आणि 63व्या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलंय. म्हणजे विषयांचं चिंतन केल्याने काय होतं ते आपल्याला परिणाम ह्या 2 श्लोकांमधून सांगतात. आणि बोध काय घ्यायचा आहे की चिंतन कोणाचं करायला हवं, भगवंतांचं करायला हवं. भगवंतांचं चिंतन न करता विषयांचं चिंतन जर का होत असेल तर ते आत्म्याच्या पतनाला अधोगतीला कारणीभूत होतं. आणि प्रारंभ कुठून होतो? चिंतनाचा, म्हणजे या घसरगुंडीचा म्हणजे या अधोगतीचा चिंतनापासून प्रारंभ आहे. मोठे मोठे प्रगत साधक या विषयांच्या चिंतनामुळे अडचणीत आलेले आहेत. आता जसा एखादा आपल्याला इंद्रियांच्या ज्या अनेक विषयांकडे आपण म्हटलं इंद्रिय त्यांच्या विषयांकडे आकर्षित होतात. अनेकविध असे इंद्रियांचे विषय असतात. त्यातला एखादा विषय कुठला आवडला आणि तो स्मरणात राहिला तर त्याचं चिंतन वारंवार करायला लागतो ना व्यक्ती, तेव्हा तिथे काम निर्माण होतो. आणि काम म्हणजे आता हा विषय प्राप्त झाला नाही, ती इच्छा प्राप्त झाली नाही तर त्याला क्रोध पण येतो. आणि अति क्रोधामुळे त्याचा विवेक नष्ट होतो. राग आला की बघा काय करायचं काय करायचं नाही हे त्या व्यक्तीला सुचत नाही. आणि मग पुढे म्हटलेलं आहे संमोहामुळे स्मृतीचा नाश होतो. कोणत्या स्वरूपाची स्मृती? तर स्वरूपाची स्मृती, की मी शरीर नसून मी आत्मा आहे. आणि मग अशा वेळेला व्यक्ती स्वतःला शरीरच मानून तो पुढे सगळं करतो. पण जशी आपण एखादं म्हणतो ना की जोराने वारा आला तर पणतीमधली ज्योत कशी विझून जाते तत्क्षणी, तसंच हा स्मृतीभ्रंश झालेल्या व्यक्तीची स्थिती असते. सगळं तो विसरतो. विषयाच्या नादाने व्यक्ती असा हीनदीन बनून जातो आणि जे करू नये ते करतो. आपण बघा कधी कधी सूर्यग्रहण असतं तर त्यावेळेला दिवसाच्या वेळेला पण अंधार आपल्याला झालेला दिसतो. तसाच अज्ञानाच्या छायेखाली येऊन या व्यक्तीचा बुद्धिनाश होतो. आणि विषयांच्या मागे इंद्रियांच्या मागे त्याचं मन आणि मनाच्या मागे बुद्धी अशा धावायला आपलं भान सोडून धावतात. तसाच हा स्मृतिभ्रंश झालेला व्यक्ती
म्हणजे आपण बघतो की त्याचं काही भानच नसतं त्याला, तो काय करतो, कसं करतो. आणि असे गुन्हा पण त्यांच्या हातातून कित्येक वेळा होताना दिसतो. त्यांना नंतर लक्षात येत असतं की आपण करायला नको होतो ते केलं, पण त्यावेळी विषयांच्या एवढा तो व्यक्ती अधीन झालेला असतो की त्याला बरं वाईट काही समजत नाही. म्हणजे असा व्यक्ती कितीही उच्च शिक्षित का असेना, स्मृतीभ्रंशामुळे सगळं ज्ञान विसरून चुकीची कर्म करतो. आणि कित्येक म्हणजे विद्या त्याला असेल पण त्यावेळी ती आठवली पाहिजे ना. त्यामुळे मन बुद्धी जेव्हा अशी विकारांच्या आहारी जाते तेव्हा ही अशी अवस्था मनुष्याला प्राप्त होते. बुद्धिनाश त्याचा होतो. आपण म्हणतो बघा, एवढा बुद्धिमान मनुष्य होता, असं कसं केलं त्याने. सत्ता, संपत्ती, स्त्री इत्यादी कशाच्या मागे लागून असा बुद्धिमान व्यक्ती अविचारी कृती करतो आणि वाहवत जातो या कार्यामध्ये. पश्चाताप होतो त्याला कधी, पण तरीही अशा चुका तो वारंवार करीत राहतो. जसं आपण म्हणतो बघा, कधी पेट्रोल पंपाच्या ठिकाणी आपल्याला खबरदारी घ्यायला सांगितलेलं असतं ना. म्हणजे पेट्रोल सारखं इंधन किंवा आता जंगलामध्ये पालापाचोळा पडलेला असतो, अशा ठिकाणी आगीची एखादी ठिणगी पण पुरेशी असते पेट लागायला. तसंच हे विषयांचं ध्यान किंवा चिंतन आहे. चुकून जरी आपण या वाटेला गेलो तरी त्याचा शेवट मात्र अधोगतीमध्ये होणार आहे. या विषयांचं चिंतनाचं स्थान कुठे आहे, तर मन आहे. आपल्या सर्वांमध्येच हे जे पापकर्मांचं जे बीज आहे ना, ते आहेच आपल्या सर्वांमध्ये. आणि तशी तशी परिस्थिती समोर आली की मनुष्य अशा विषयांच्या आहारी जाणार. जोपर्यंत हे वासनेचं बीज आपल्यामधून समूळ नष्ट होत नाही तोपर्यंत हे असंच होत राहणार. आणि हे वासनेचं बीज समूळ नष्ट करणारा एकमेव उपाय म्हणजे जिथून हे सर्व सुरू होतं त्या मनालाच कृष्णांच्या चिंतनामध्ये संलग्न करणं, इतर कुठलाही उपाय नाही. त्यामुळे कृष्ण 9व्या अध्यायात म्हणतात, मन्मना भव मद्भक्तो, तुझं मन सदैव माझ्या चिंतनात गुंतव. आणि एकदा नाही तर भगवद्गीतेमध्ये 2दा हा श्लोक आलेला आहे. 18.65 मध्ये पण कृष्ण हेच म्हणतात. तर हे महत्व आहे. त्यासाठी भक्तियोग हा सगळ्यात श्रेष्ठ मानला जातो, कारण हे पापकर्मांचं जे बीज आहे ना, ते समूळ नष्ट करू शकते भक्ती आपल्यामध्ये, एवढी ती शक्तिशाली आहे. आता पुढचा घेऊया माताजी, 64. याच्या पुढची स्लाइड घ्या. हा. हरे कृष्ण. राग द्वेष विमुक्तैस्तु विषय इंद्रियान विषयानिंद्रियैश्चरन् आत्मवशैर्विधेयात्मा प्रसादम अधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त करणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं की इंद्रिय खूप बलवान असतात आणि जोपर्यंत व्यक्ती भक्ती सेवेमध्ये, कृष्णांच्या सेवेमध्ये इंद्रियांना जोडून घेत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीच्या अधोगतीची शक्यता असतेच. कृष्ण भावना भावित मनुष्य वरवर भौतिक कार्य जरी करताना दिसला तरी तो मनामध्ये कृष्ण भावना भावित असल्याने भौतिक कार्याकडे त्याची आसक्ती नसते. त्याला केवळ कृष्ण भावना भावित कार्य करण्यामध्ये रुची असते आणि त्यामुळे जी कार्य त्याला कृष्ण भावनेशी जोडतात ते तो तत्परतेने करतो आणि जी कार्य त्याला कृष्ण भावनेपासून दूर घेऊन जात असतील तर अशी कार्य करण्याची तो टाळतो. तर अशा प्रकारे सदैव कृष्णांच्या प्रसन्नतेसाठी, त्यांच्या संतुष्टीसाठी तो कार्यमग्न राहतो. कृष्णांच्या कृपेसाठी असा व्यक्ती हा पात्र ठरतो. आता पुढचा बघू. हा 65 माताजी. हरे कृष्ण. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे संतुष्ट झालेल्या कृष्ण भावनेमध्ये व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध ताप नाहीसे होतात आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी त्वरितच स्थिर होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे त्रिविध ताप आपल्याला म्हटलेला आहे की त्रिविध तापाने तो व्यक्ती त्रस्त होत नाही. त्रिविध ताप कुठले, तर आधी भौतिक, आधी दैविक आणि आध्यात्मिक. आता आधी भौतिक ताप म्हणजे काय, भूत हा शब्द आहे ना, म्हणजे इतर जीव. इतर जीवांमुळे आपल्याला झालेले काही त्रास, जसे साप चावणे, डास चावणे, मधमाशीने डंख मारणे किंवा आता कुत्रा चावणे वगैरे असे, किंवा आता कोविड सारखे रोग जे इतर विषाणूंमुळे झाले, हे सगळे आधी भौतिक ताप झाले.
अधिदैविक ताप म्हणजे काय की दैवामुळे उद्भवणारे, जसे अतिवृष्टी, दुष्काळ किंवा पूर, वणवा, भूकंप, अचानक वीज पडणे, हे अधिदैविक ताप आहेत. आणि आध्यात्मिक ताप म्हणजे काय, आपल्या शरीर आणि मनामुळे, जसं काय एखाद्या व्यक्तीला अपंगत्व असतं, अंधत्व असतं, काहींना निराशा किंवा मानसिक रोगांचा हे करावं, अतिशय चिंता, अँझायटी वगैरे असते. तर भौतिक जगात हे त्रास एकत्रितपणे किंवा एक एक करून उद्भवतात आणि सर्व जीवांना दुःख देतच असतात. पण इथे काय म्हटलंय की जो कृष्ण भावनेशी संलग्न असतो तो त्रिविध तापांनी त्रस्त होत नाही. त्याचा दृढ विश्वास असतो की आता एखादं दुःख, संकट माझ्यावर जरी आलं तरी कृष्णांच्या अनुमतीशिवाय हे होऊ शकत नाही. माझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक गोष्ट ही मला कृष्णाने दिलेली संधी आहे त्यांच्या जवळ पोहोचण्याची, असा त्याचा एक ठाम पूर्ण विश्वास असतो. त्यामुळे दुःखाचे प्रसंग आले, बिकट परिस्थिती आली, ही भगवंतांबरोबर जोडून घ्यायची उत्तम संधी आपल्याला मानली पाहिजे, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तसंच कृष्ण भावनेमध्ये संलग्न असलेला व्यक्ती सुखाचं श्रेय पण भगवंतांना देतो. तो कसा विचार करतो की मी हे सुख मिळण्यासाठी अपात्रच आहे, केवळ भगवंतांच्या कृपेने मला हे प्राप्त झालेलं आहे, असं तो मानतो. म्हणजे सुख दुःख दोन्ही परिस्थितीमध्ये त्यामुळे तो सम राहू शकतो. आता पुढचा बघूया, 66 माताजी. हरे कृष्ण. नास्ति बुद्धिर्युक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयता शांतिर्शांतस्य कुतः सुखम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांशी संबंधित कृष्ण भावनेमध्ये नसणाऱ्या व्यक्तीची बुद्धी दिव्य नसते किंवा त्याचे मनही स्थिर नसते. दिव्य बुद्धी आणि स्थिर मना वाचून शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही आणि शांती वाचून सुखप्राप्ती कशी होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वांनी आपला अटेंडन्स लावून घ्या. माताजींनी लिंक दिलेली आहे चॅटमध्ये, तर वर्ग संपेपर्यंत आपला अटेंडन्स सगळ्यांनी भरून सबमिट करा. तर आता आपण समजून घेतलं की जो व्यक्ती कृष्ण भावना भावित आहे त्याने आपली मन, बुद्धी, इंद्रिय ही कृष्णांवरती स्थिर केली आहेत. कृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत आणि सर्व यज्ञ तप यांचे भोक्ता आहेत. भोक्तारम यज्ञ तपसाम आहेत, हे तो पूर्णपणे मानतो, विश्वास आहे त्याचा. त्यामुळे तो शांती प्राप्त करतो. आपण 5व्या अध्यायातला 29वा श्लोक शांती सूत्र म्हणून शिकलोय. आता मन शांत आहे अशा व्यक्तीचं, आणि असा व्यक्ती त्यामुळे कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू शकतो. पण जो कृष्ण भावनेमध्ये नाही त्याचं मन अशांत असतं, आणि अशांत मन हे सतत इंद्रिय तृप्तीच्या नवीन नवीन योजना बनवतं. कारण अज्ञानामुळे त्याला वाटतं की मी हा भोग करून सुखी होईन, तो भोग करून अधिक यापेक्षा जास्त मला सुख मिळेल. तर त्यामुळे तो भोगांमध्येच लिप्त असतो आणि मन चंचल असल्यामुळे सतत भोगाकडे ते प्रवृत्त होत असतं. आता असा व्यक्ती कर्मबंधनामध्ये अधिकच गुरफटत जातो. त्यामुळे कृष्णांच्या पूर्ण विस्मरणात असतो आणि त्यामुळे परिणामी अतिशय दुःखी पण असतो. मग त्याला सुख कसं मिळणार, म्हणून म्हटलंय अशांतस्य कुतः सुखम. आता शांती हवी असेल एखाद्या व्यक्तीला तर इंद्रिय भोगाच्या इच्छा थांबल्या पाहिजेत. त्यासाठी जेव्हा इंद्रियांना आणि मनाला कृष्णांच्या सेवेमध्ये तो जोडून घेतो तेव्हा इंद्रिय भोगाच्या ज्या इच्छा असतात त्या प्रयत्नाविना क्षीण होऊ लागतात. कारण इंद्रियांना आता कृष्णांच्या सेवेमध्ये उच्च रसाचा अनुभव प्राप्त होतो. त्यापुढे मग भौतिक भोग, जगातील जे भोग असतात ते तुच्छ वाटू लागतात. अशा प्रकारे कृष्ण भावनेशी जो जोडला आहे त्याला शांती प्राप्त होऊ शकते. आता 67 माताजी. हरे कृष्ण. इंद्रियाणां विचरतां यन्मनो अनुविधीयते तस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिवाम्बसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्तः ओढून नेतो, त्याचप्रमाणे मनही भरकटणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इंद्रिय किती बलवान आहेत हे या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलंय. आपण बद्ध जीव म्हटले जातो ना, कारण भौतिकामध्ये मायाशक्तीच्या 3 गुणांच्या आपण प्रभावाखाली आहोत. तर त्यामुळे इंद्रिय तृप्तीकडे सहज प्रवृत्त होतो. त्यामुळे जर आपण गुरु, साधू आणि शास्त्र यांचा आधार घेऊनच आपण म्हणजे दृढपणे पुढे वाटचाल करू शकतो आध्यात्मिक मार्गावरती, आणि नाही तर मग अधोगतीची शक्यता पावलोपावली असते. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला बघा किंवा इतर संतही आपल्याला हरिनामाचा जप करायला सांगतात, श्रवणम कीर्तनम करायला सांगतात, ज्याद्वारे मन आणि इंद्रिय आपण कृष्णांच्या चरणी लावण्याचा
प्रयत्न करतो. आणि असं न करणाऱ्याचं मन हे अतिशय चंचल आणि अशांत असतं. म्हणजे ज्याची इंद्रिय कृष्ण भावाने जोडलेली नाही ती काय करू शकतात हे या श्लोकामध्ये सांगितले. एक एक इंद्रियाची क्षमता आहे मनुष्याला भ्रमित करून सोडण्याची. मग आपली तर 5 इंद्रिय आहेत. इंद्रियानाम ही चरताम म्हणजे काय? इंद्रिय ही विषयांकडे भटकतात, आकर्षित होतात. तर 5 इंद्रिय आपलं काय करू शकतील, कुठे जाऊन आपल्याला सोडतील याचा काही नेम नाही. तर जसं नावेचं उदाहरण इथे दिलेलं ना, नाव बघा अँकरने बांधलेली असते. जोरदार वाहणारा वारा असतो तर इतस्ततः जर भरकटत नाही ह्या नावेला. तसंच आपला अँकर जो आहे ना तो कृष्ण भावना आहे. कृष्ण भावना नसेल तर आपली इंद्रिय कुठल्या कुठे जाऊन आपल्याला घेऊन जातील. एक एक इंद्रिय आणि त्यांच्या इच्छा हे पूर्ण करण्यामध्ये काय करू शकेल मनुष्य याची कल्पना करणं पण अवघड आहे. आणि अशी 5 इंद्रिय भोगांमध्ये जर का प्रवृत्त झाली तर जशी ती नाव वाहत जाईल कुठच्या कुठे वाऱ्यामुळे तशीच आपली पण स्थिती होईल. आणि भोग करण्यात आपण लिप्त होऊ, कर्मबंधनामध्ये अडकू आणि अत्यंत निम्न असं शरीर धारण करू आणि कृष्णांपासून दूर अगदी अंधकारमय जीवनामध्ये आपलं पतन होईल. आता 68 हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून हे महाबाहू, ज्याची इंद्रिये विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्याची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की ज्याची इंद्रिय कृष्ण भावनेमध्ये संलग्न आहेत तो इंद्रियांचे आवेग संयमित करू शकतो. आवेग म्हणजे काय? तीव्र इच्छा. हे आवेगच आपलं पतन घडवून आणतात. मनात इच्छा येते म्हणजेच आवेग आला आणि मनाने चिंतन सुरू केलं आणि आसक्ती झाली, त्यातून मग काम निर्माण झाला. तो आवेग पूर्ण करण्यासाठी ती इंद्रिय कार्यशील झाली. आता इथे बुद्धी खूप महत्वाचं कार्य करते. जी बुद्धी कृष्ण भावनेत संलग्न आहे ती योग्य अयोग्य जाणते आणि सबळ म्हटली जाते. अशी बुद्धी मनाचं नियंत्रण करू शकते कारण क्षमता आहे बुद्धीमध्ये मन आणि इंद्रियांना ते कार्य करण्यापासून थांबवण्याची. म्हणजे बुद्धी सबळ असली तरच हे नियमनाचं कार्य होऊ शकतं. पण जी दुर्बळ बुद्धी आहे कृष्ण भावनेमध्ये संलग्न नाही ती बुद्धी मन आणि इंद्रिय यांचे आवेग पूर्ण करण्याच्या योजना बनवते. म्हणजे मन आणि इंद्रिय बुद्धीला खेचून इंद्रिय भोगामध्ये नेतात. म्हणून तदस्य हरती प्रज्ञा म्हणजे प्रज्ञाचं अपहरण होतं. प्रज्ञा म्हणजे बुद्धी आणि म्हणजे कोणीच थांबवू शकत नाही अशा जीवाला अधोगतीपासून. केवळ कृष्ण भावना हा एकमेव उपाय त्यावरचा म्हटला जातो. सौभरी मुनींची कथा आहे बघा. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे आणि गुरु हे यासाठी आपल्याला मार्गदर्शक असतात. ते आपल्याला साधना करायला शिकवतात. कसं या मनाला इंद्रियांना आपण संयमित करायचं याचा मार्ग दाखवतात. आपण साधना शिकत असतो म्हणूनच आपल्याला साधक म्हटलं जातं. तर आता या श्लोकाचं उदाहरण आपल्याला घ्यायचं झालं तर बघा चोर चोरी करतो ना त्याच्या मनात हे पापकर्माचं बीज आहे चोरी करण्याचं. त्यानुसार त्याची इंद्रिय कृती करतात. पण आता बुद्धी जर का सबळ असेल तर त्याला कशी ही बुद्धी त्याला संभाव्य धोके किंवा पोलीस पकडतील तुला शिक्षा होईल हे समजून जर का म्हणजे हे त्या व्यक्तीला आतून कळतं बुद्धी त्याची सबळ असेल तर आणि तो मन आणि इंद्रियांना थांबवू शकतो. पण आता ही बुद्धी सबळ नसेल तर मग चोरी करण्याच्या योजनेमध्ये बुद्धी सहभाग घेते. म्हणजे कुठे चोरी करायची, कशी करायची, केव्हा करायची, हे जे प्लॅन आहे ना हे सगळं बुद्धी करते. आणि असा व्यक्ती ज्याचं मन इंद्रिय आणि बुद्धी तिन्ही त्या पापकर्मामध्ये संलग्न आहेत हा निश्चितपणे अधोगतीला प्राप्त होतो. आता पुढचा हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती निरीक्षण करणाऱ्या मुनींची रात्र असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा आधीच्या श्लोकात कृष्णाने सांगितलं की स्थिताधीर मुनीची अवस्था म्हणजे ज्याची इंद्रिय संयमित झालीये. ही अवस्था प्राप्त करण्यासाठी साधकाला साधना करावी लागते, अभ्यास करावा लागतो. प्रत्येक इंद्रियच कृष्णांच्या सेवेमध्ये जोडून घेतलं
तर ती नियमित होतील. जसं की आता जिभेला संयमित करण्याचा अभ्यास म्हणजे कृष्ण प्रसादच ग्रहण करायचा हे आपल्याला सांगितलंय. जिभेने हरिनामाचा जप करायचा आणि याचा लाभ काय, तर जीभ संयमित होते. इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न म्हणजे इंद्रिय निग्रह आणि स्थिताधीर मुनी त्यासाठी स्थिताधीर मुनीसाठी हा इंद्रिय निग्रह स्वाभाविक आहे, कारण त्याची तशी तयारी आहे, साधना त्याची झालेली आहे. इंद्रियांच्या भौतिक विषयामध्ये त्याला रसच नाहीये. पण साधकाला अभ्यास करत करत ही अवस्था प्राप्त होते. आता आपण साधक आहोत, त्यामुळे आपल्याला गुरूंनी सांगितलेले साधनेचे नियम हे पाळले पाहिजेत. तेव्हाच आपण इंद्रिय निग्रहाच्या मार्गावरती प्रगती करू शकू. आणि लक्षात ठेवायला पाहिजे आपल्याला की एकच मिनिट जरा. हा, हरे कृष्ण. तर आपल्याला हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपली ही जी इंद्रिय असतात ना, ही खूप बलवान असतात आणि आपल्याला त्यांच्या त्यांच्या विषयांकडे, उपभोगाकडे घेऊन जातात आणि हे एवढ्या पटकन होतं की आपल्याला कळतही नाही. म्हणजे आपण बघा हायवेवरती कधी ट्रकच्या मागे वाचलेलं असतं ना, सावधानी हटी दुर्घटना घटी. तसंच आहे ते, ही इंद्रिय संयमित केली नाही तर हे इंद्रिय त्यांच्या विषयांकडे पटकन आकर्षित होतात आणि हे इंद्रियांचं जे आकर्षण आहे ना त्यांच्या विषयांकडेचं, हे संपवता येत नाही, पण ते नियमन करता येतं त्याला. तर त्यासाठी साधकाने सतर्क राहिलं पाहिजे असं म्हटलं जातं. बुद्धीला वळण लावलं गेलं पाहिजे, ती सबळ बनवली पाहिजे, भक्तांचा संग ठेवला पाहिजे, भगवद्गीता श्रीमद भागवतमचं श्रवणम पठणम गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ही साधना करत राहिली पाहिजे. आता जो स्थिताधीर मुनी आहे, ज्याचा इंद्रिय निग्रह झालेला आहे, त्याच्यासाठी इंद्रियांचे भौतिक विषय रात्री समान म्हटले जातात. म्हणजे तो त्यांच्या प्रती कसा आहे, उदासीन आहे. रात्र म्हणजे निद्रावस्था असते ना, शून्य कार्यशीलता असते. तसंच हा स्थिताधीर मुनी भौतिक विषयांबद्दल हा निरासक्त असतो. पण जो भोगी आहे, विषयासक्त भोगी आहे, तो मात्र इंद्रिय निग्रहाच्या प्रती निरासक्त आहे. त्याला इंद्रिय निग्रह, इंद्रियांचं नियमन हे काहीच माहिती नाहीये. तो केवळ इंद्रिय आणि त्यांचे विषय म्हणजे भोग तो करतो. म्हणूनच भोगीसाठी ही अवस्था निद्रिस्त अवस्था आहे. पण स्थिताधीर मुनी मात्र योग्य वेळी इंद्रिय निग्रहाचे प्रयत्न करत असतो. सर्व इंद्रियांना कृष्णांच्या सेवेत संलग्न करून इंद्रिय नियमित करण्यात तो कार्यशील असतो. म्हणून ही वेळ त्याच्या जागृतीची वेळ असते असं आपल्याला श्लोकात सांगितलंय. आता 70वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपूर्यमाणम् अचलं प्रतिष्ठं समुद्रमाप प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. समुद्र पाण्याने भरत असूनही समुद्र पाण्याने भरत असूनही शांत असतो. त्याचप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी कामेच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही, तोच शांती प्राप्त करू शकतो. आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी संघर्ष करणाऱ्याला शांती प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, कृष्ण इथे गेल्या काही श्लोकापासून तीच गोष्ट, इंद्रिय संयमनाची गोष्ट किती वेगवेगळ्या श्लोकातून आपल्याला सांगतायत. बद्ध जीवाला त्याचं हित कशात आहे हेच माहिती नसतं, त्यामुळे परत परत ती गोष्ट ठासवण्याचा प्रयत्न इथे कृष्ण करतायत की आत्मसाक्षात्कार करण्यासाठी इंद्रियांच्या इच्छा ही सगळ्यात मोठी बाधा आहे आणि जी संयमित करण्याचा अन्य कुठलाही मार्ग भौतिकामध्ये नाही. जी इंद्रिय कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतात ती मात्र बिना प्रयत्नाने सहजपणे संयमित होऊ शकतात. त्यासाठी हा अर्थपूर्ण श्लोक आहे. आता स्थिताधीर मुनींचं वर्णन आहे की शरीराच्या वेगवेगळ्या आपण त्याचं बघितलं तो कसं नियमन करतो आणि शरीराच्या वेगवेगळ्या गरजा असतात, कधी भूक लागते, कधी झोप येते. अशा आवश्यकतेनेही हा स्थिताधीर मुनी प्रभावित नसतो. म्हणजे तहान, भूक, झोप अशा शारीरिक गरजांनी तो विचलित होत नाही. तो आपल्या आत्मसाक्षात्काराच्या ध्येयावरती स्थिर असतो. आणि इथे समुद्राचं उदाहरण त्यासाठी घेतलेलं आहे बघा. समुद्र कसा पाण्याने सदैव भरलेला असतो, पण तरीही तो मर्यादेत राहतो. समुद्र किनारी ज्यांचं घर आहे बघा, ते लोक जाणतात की समुद्र मर्यादेचं कधी उल्लंघन करत नाही. म्हणून अचल प्रतिष्ठम म्हटलेला आहे इथे श्लोकामध्ये शब्द. समुद्राने मर्यादा पाळली नसती तर केव्हाच इथपर्यंत आला असता.
कारण पाणी तर असतंच समुद्रामध्ये. आता महाप्रलय कधी किंवा सुनामी इत्यादीमध्ये तो आपल्या मर्यादेचं उल्लंघन करतो, पण सामान्यतः करत नाही. म्हणजे पाण्याने पूर्णपणे भरलेला असला तरी मर्यादेमध्ये राहतो, सीमेचं उल्लंघन करीत नाही. आता एखादा ग्लास असेल बघा, आपण त्याच्यामध्ये पाणी भरू लागलो तर ग्लास पूर्ण भरलं की त्यातून पाणी बाहेर सांडतं. म्हणजे पाण्याने सीमा ओलांडली. पण समुद्र मात्र कसा आहे, तुडुंब भरलेला आहे. त्यात सतत वेगवेगळ्या नद्यांचे प्रवाह प्रवेश करून अधिक पाणी वाहून आणतायत, पण तरीही तो मर्यादेत राहतो. मग उन्हाळा असेल तर समुद्र आटला असं बघतो का, किंवा पावसाळा आहे म्हणून खूप पाणी भरलेलं आहे, आपल्याला पाणी तेवढंच दिसतं असं हे दिसत नाही आपल्याला चित्र. तो तसाच राहतो, त्याच्या मर्यादेचा भंग होत नाही. उन्हाळा आहे म्हणजे आपण म्हणूया दुःख आहे, पावसाळा आहे म्हणजे सुख आहे. दोन्ही मध्ये स्थिताधीर मुनी हा तसाच मर्यादेमध्ये राहतो, म्हणजे सम राहतो. सुख दुःख येत जात राहणार आहे हे त्याला माहिती असतं. आपल्या ध्येयापासून तो दूर होत नाही, त्याचे प्रयत्न सुरूच असतात. म्हणजे शरीराच्या गरजा तो पाळतो, पण ध्येय आत्मसाक्षात्काराचं असतो त्याचं. भूक लागली म्हणून हे खाऊया ते खाऊया, इथे जाऊया तिथून विकत आणूया, असं वेगवेगळ्या भोग विषयांचा तो विचार करत नाही. साधं सरळ सात्विक अन्न तो ताजं शिजवतो, अर्पण करतो कृष्णांना आणि तो प्रसाद ग्रहण करतो आणि परत आपल्या ध्येयामध्ये मग्न होतो. आज थंडी आहे म्हणून पांघरून घेऊन झोपी जात नाही, तर योग्य असे गरम कपडे घालतो शरीरासाठी आणि कृष्ण भावनेचं ध्येय गाठण्याच्या कार्यामध्ये तो कार्यशील होतो. उष्णता थंडी हे त्याच्या ध्येयाच्या आड येत नाहीत. तर या गोष्टींचं निवारण करण्यातच त्याचं जीवन जात नाही, जसं सामान्य मनुष्याचं जातं बघा. तसंच आहार निद्रा भय मैथून या सर्व इच्छा येतात मनामध्ये आणि जातात, पण त्यांच्यावरती स्थिताधीर मुनी कार्य करत नाही. त्याच कारण त्याचं ध्येय पक्क असतं आणि ते करत असताना त्याला परम आनंदाचा अनुभव किंवा संतुष्टी पण मिळत असते. त्यामुळे भौतिक भोगाकडे तो आकृष्ट होत नाही. विचार येत जात राहतील पण भौतिक भोगांचे म्हणजे हे जे विविध विचार असतील इंद्रिय तृप्तीचे ते त्याच्या मनामध्ये येत जात राहतील, पण कृती करायला त्याची इंद्रिय प्रवृत्त होत नाहीत त्याच्यावरती. आणि असं केल्याने क्रमशः मग इच्छा त्याच्या कमी होत जातात, आणि कारण कृतीच होत नसते त्या इच्छांवरती. आणि मग भक्तीची जी प्रगत अवस्था आहे, भावभक्तीची जी स्थिती म्हटली जाते, त्यावेळेला तर त्याच्या मनात या इच्छाच नसतील. म्हणजे भगवत भक्तीमध्ये भक्त एवढा रममाण असेल की भौतिक भोगाचं त्याला पूर्ण विस्मरण असेल. आता खूप उच्च अवस्था आहे ही, शुद्ध भक्ताची अवस्था आहे. आणि जो अशा प्रकारे कृष्ण भावना भावित झालेला आहे तो परिपूर्ण आहे. त्याला भौतिक भोगापासून काहीही प्राप्त होत नाही. भौतिक तृप्ती म्हणजेच अपूर्णता आहे. कोणा दुसऱ्याकडून किंवा विषयाकडून हे सुख प्राप्त होईल असा मनुष्याला भ्रम आहे, म्हणून सदैव त्याचं मन अशांत आहे आणि ते सुख किंवा ती पूर्णता प्राप्त करण्यासाठी अयोग्य ठिकाणी तो कार्य करतो. तर या उलट भगवत भक्ती ही कशी परिपूर्ण अवस्था आहे, आपल्याला समजायला जरा अवघड आहे, कारण आपल्यावरती भौतिक मायाशक्तीचा प्रभाव आहे. म्हणून पण भगवंतांबरोबर जोडल्या गेल्याने भौतिक विषयाची या स्थितप्रज्ञ मुनीला विरक्ती असते, आत्मसंतुष्ट असतो. कारण आत्म्याला जे हवं ते भगवत भक्तीमध्ये त्याला सदैव प्राप्त होत असतं, आणि जे तो हे भौतिक भोगामध्ये चुकीच्या ठिकाणी त्यामुळे शोधत नाही. आता विरुद्ध परिस्थिती बघा कोणाची असते, जो सर्व आपल्या भोग इच्छा पूर्ण करण्यामध्ये जो लागलेला आहे अशा व्यक्तीची. भोगाची वस्तू प्राप्त झाली तरी त्याला ती पूर्ण सुख देत नाही, म्हणून तो अजून भोग करूया अजून भोग करूया तिथे मला सुख मिळेल अशी त्याची स्थिती असते, पण ते त्याला मिळत नाही हे सत्य आहे. काहींना बघा सारखे नवीन मोबाईल विकत घेण्यामध्ये आनंद असतो. आता खरं तर नवीन मोबाईल म्हणजे काय वेगळं काय असणार, तेच व्हॉट्सअप आहे तेच युट्यूब आहे, पण तरी ते वेगळे वेगळे मोबाईलचे सेट बदलत राहतात. आणि अशा वेळी त्यांचं मन कसं सांगतं, हो हो हाच मोबाईल मला पाहिजे होता, हाच मला अगदी म्हणजे येण्याची हे मॉडेल येण्याची मी वाट बघत होते. पण आता मोबाईल घेतला मग त्याच्यात मिळतं का समाधान खूप काळ? नाही, ते थोड्या वेळ टिकतं, काही दिवसांनी परत तसंच वाटायला लागतं की हा नाही बरा. स्त्रियांचं उदाहरण आहे बघा, कुठे साडी वगैरे घ्यायला गेला दागिना घ्यायला गेला तर हीच येते, म्हणजे मग घरी घेऊन आलो साडी की वाटते अरे ती दुसरी त्या दुकानातली होती ती बरी होती ह्याच्यापेक्षा. म्हणजे हे सगळ्याच गोष्टींबद्दल आहे, मग ती साडी असेल तो ड्रेस असेल दागिना असेल घर असेल किंवा कुठली व्यक्ती असेल, बस मला ही मिळाली की दुसरं काही नको असं असतं. पण नंतर मिळाल्यानंतर कुठली तरी दुसरीच गोष्ट बरी वाटायला लागते, कारण तो तसं स्वरूप आहे. आता भक्ताच्या मनात मात्र हे विचार क्रमशः कमी होऊ लागतात आणि
तुम्ही भक्त बघा अगदी स्वच्छ चांगले कपडे घालतात, पण कपड्यांवरचं त्यांचं लक्ष हे म्हणजे पूर्णतः केंद्रित कपड्यांवरती नसतं. भगवत भक्ती हे त्यांचं ध्येय असतं. आता त्यांच्याकडे घर असेल तर तो विचार भक्ताचा विचार काय असतो की भगवंतांनी मला हे सामर्थ्य दिलंय, माझं भाग्य आहे की मला भगवंतांनी हे घर दिलं. आता उत्तम प्रकारे या घरी मी भगवंतांची सेवा करेन, भक्ती करेन, ज्ञान प्राप्त करेन, भगवंतांना भोग बनवून अर्पण करेन, रोज इथे भागवतम भगवद्गीता याचं पठण करेन. भक्ताचं घर स्वच्छ असतं, गरजेपुरत्या सर्व गोष्टी शरीरासाठी आवश्यक असणाऱ्या सुखसोयी असतील, पण ध्येय त्याचं भक्ती करणं हे असतं. पण भोगी व्यक्तीसाठी मात्र बघा एखादं नवीन घर म्हणजे मग तो हे घेऊ का ते घेऊ, एकाहून एक सुखसोयी त्याच्यामध्ये तो बनवून घेतो, पण तरी समाधान नसतं. मग अजून एक घर घेईल तरी संतुष्टी त्याला मिळत नाही, कारण हे भौतिक भोगाचं स्वरूपच तसं आहे बघा. आपण म्हणतो ना ग्रास इज ग्रीनर ऑन द अदर साइड, तसं आहे. तर असा विचार करणाऱ्यांसाठी मग शांतता मिळणं, शांती मिळणं हे अशक्य आहे. सतत वेगवेगळ्या गोष्टीमध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न असा व्यक्ती करतो, कारण त्याला प्राप्त गोष्टीमध्ये तृप्ती नसते. भौतिक बंधनात तो अडकत जातो आणि त्यातून मुक्त होण्याचीही इच्छा त्याला नसते. त्यामुळे हे असंच सुरू राहतं. पण कृष्ण भावना भावित व्यक्ती कसा म्हटलाय, आपूर्यमाणम म्हणजे भरलेला, तुष्ट, संतुष्ट असतो भगवत भक्तीमध्ये. समुद्रासारखा मर्यादेने दृढ राहतो. कितीही नद्यांचे प्रवाह, भौतिक इच्छा त्याच्यामध्ये जरी आल्या तरी तो शांत राहतो आणि आनंदी राहू शकतो. आता पुढचा 71 माताजी. हरे कृष्ण. विहाय कामान्य सर्वान् पुमान् शरति निःस्पृह निर्ममो निहंकार शांतीं अधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या मनुष्याने इंद्रिय तृप्तींच्या सर्व इच्छांचा त्याग केला आहे, जो निस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे, ज्याने स्वामित्वाच्या भावनांचा पूर्णपणे त्याग केला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ खरी शांती प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या श्लोकामध्ये निस्पृह हा शब्द आलाय. निस्पृह म्हणजे काय, इच्छारहित असणं. तर म्हणजे भौतिक भोगाच्या किंवा इंद्रिय तृप्तीच्या इच्छारहित राहणं. तर जिथे आपण बघा स्वतःला शरीर मानतो, तिथे आपला मिथ्या अहंकार आला, कर्तेपणाची भावना आली, म्हणजेच मग भोगण्याची पण इच्छा झाली, स्वामित्व गाजवण्याची इच्छा तयार झाली. मग या शरीराच्या संबंधित सर्व गोष्टी या सर्व गोष्टी शरीराच्या संबंधित आहेत हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे आपण स्वतःला इथे स्वामी मानतोय ना, त्यामुळे मग माझं घर, कर्तेपणाच्या भावनाने माझी जमीन, माझा पैसा, माझं कुटुंब असा तो भाव झाला. पण कृष्ण भावना म्हणजे इथे आपण स्वामी कोणाला म्हणतो, कृष्ण स्वामी आहेत, ते भोगता आहेत, मी त्यांचा सेवक आहे. म्हणजे बघा रोल बदलला, त्यांची सेवा हा माझा धर्म आहे. आता हेच अर्जुन करत होता ना, स्वतःला शरीर मानून माझे नातेवाईक, माझे स्वजन, त्यासाठी त्याला युद्ध करायचं नव्हतं. आता शरीर मानूनच हा विचार केला असल्याने त्याची भावना तशी झालेली होती. पण जेव्हा अर्जुन पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाला, भगवद्गीतेचा उपदेश त्याने ऐकला, तेव्हा त्याने युद्ध केलं. कारण ते युद्ध करावं ही कृष्णांची इच्छा होती. कृष्ण स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे, त्यांची आज्ञा म्हणून अर्जुनाने युद्ध केलं. स्वतःला त्याला युद्ध करायची इच्छा नव्हती, पण कृष्णांच्यासाठी त्याने ती इच्छेचं पालन केलं आणि सर्व सामर्थ्यानिशी युद्ध केलं. सर्व काही कृष्णांच्या अधिपत्याखाली आहे हे कृष्ण भावना भावित व्यक्ती जाणतो आणि स्वतःला तो स्वामी मानत नाही. कृष्ण परिपूर्ण आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत, मी त्यांचा सनातन अंश आहे, हे समजणं म्हणजेच कृष्ण भावना भावित होणं आणि शांती मिळवण्याच्या मागचं हे मूळ कारण आहे. ते इथे समजून घेऊया. इच्छा करणं हे जीवाचं स्वरूप आहे. इच्छा करणं त्यागू शकत नाही जिवंत असेपर्यंत. मनात इच्छा असणारच जर का व्यक्ती जिवंत असेल तर. जीव आहे म्हणूनच इच्छा शक्ती आहे, नाहीतर त्याला निर्जीवच म्हटलं गेलं असतं तो. पण कुठली इच्छा त्यागायची, तर भोगाची इच्छा त्यागायची. म्हणून कामान्य असं म्हटलेलं आहे, म्हणजे इंद्रिय तृप्तीची इच्छा. सर्वान म्हणजे काय, सर्व प्रकारच्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छा. पुमान शब्द आहे, त्याचा अर्थ काय,
की असा व्यक्ती, चरती म्हणजे काय, जगतो किंवा राहतो, निस्पृह म्हणजे काय, जे प्राप्त आहे त्यांना त्यागून आणि पुढे प्राप्त होणाऱ्या भोगांनाही त्यागून, आणि कसा, निरहंकारामध्ये, म्हणजे मी शरीर नाही, मी या भावनेने, आणि निर्मम, निर्मम म्हणजे काय, की या शरीरा संबंधीच्या ज्या वस्तू आहेत त्या माझ्या नाहीत, अशा व्यक्तीला शांती प्राप्त होऊ शकते असं या श्लोकात सांगितलंय. आता 72 माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वा स्यामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे आणि याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण भावना भावित जो आहे तो मोहित होत नाही. म्हणजे काय, तर इंद्रिय तृप्तीच्या योजना तो बनवत नाही. या गोष्टीनेच आपणही स्वतःला समजू शकतो बघा, आपल्यामध्ये कितपत कृष्ण भावना आलेली आहे. इंद्रिय तृप्तीच्या किती योजना बनवतो आहे मनुष्य, यावरून हे म्हणजे एक प्रमाण आहे. आता बहुतांश लोक बघा इंद्रिय तृप्तीच्याच योजना बनवत असतात, आणि त्यांच्या त्या योजनेमध्ये एखादा एक पॉइंट असतो की मला भगवद्गीता श्रवण करायची, म्हणजे एकच, त्या एवढ्या सगळ्या इच्छामध्ये एक इच्छा असते त्यांची. पण भक्त कसा आहे, प्रायोरिटी त्याची ह्या गोष्टींना दिलेली असते, कृष्ण भावनेच्या गोष्टींना, भगवद्गीतेचं श्रवण, श्रीमद भागवतमचं श्रवण, मग इतर काही सेवा, असा तो म्हणजे काय काय मी करू शकतो असा त्याचा विचार असतो. भौतिक भोगाच्या त्याच्या इच्छा हे असं करण्यामुळे कमी कमी होत जातात, आणि जशी इंद्रिय संयमित होतील तशी ती अधिक कृष्ण सेवेमध्ये जोडली जातील, आणि भौतिक भोगाच्या मोहातून असा व्यक्ती क्रमशः मुक्त होत जाईल. आता विचार करा, जेवढं अधिक आपण आपल्याला कृष्ण सेवेत जोडून घेऊ, श्रवणम कीर्तनम स्मरणम करू, तेवढे अधिक मोहरहित होऊ. आता असा जो सराव नित्य नियमाने रोज करतो, तर तो क्रमशः जीवनाच्या अंतिम क्षणी मग असा निर्मोह स्थितीमध्ये राहिला तर त्याला भगवत धामाची प्राप्ती तो करू शकतो. म्हणजे इथे सरावाचं खूप महत्व आहे बघा. आपलं नेहमीच्या ह्याच्यातलं उदाहरण आपण घेऊ शकतो, जे 4 व्हीलर इत्यादी चालवायला शिकतात, 2 व्हीलर, तर त्यांना मग गिअर कुठे आहे, क्लच कुठे आहे, ब्रेक कुठे आहे, ऍक्सिलरेटर कुठे आहे, हे सगळं जाणून त्यांचा एकत्रित समन्वय करायचा असतो. म्हणजे सगळ्या गोष्टी कोऑर्डिनेट करून चौफेर लक्ष ठेवून आपली गाडी कोणाला स्पर्श करत नाही ना, कोणी कुठली दुसरी गाडी येऊन आपल्याला आदळत नाही ना, येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींचं, सिग्नलचं, खड्डे रस्त्यावरती असतात, कोणी क्रॉस करतो अचानक, या सगळ्या गोष्टींचं भान ठेवावं लागतं. आता जो नवीन गाडी शिकत असतो तर सुरुवातीला त्याला हे प्रचंड अवघड वाटतं. मग ते काय करत असताना, शिकत असताना गाडी अनेकदा बंद पडते, परत तो व्यक्ती चालू करतो. आता हे सगळ्या प्रयत्नांमध्ये तो जर का टिकून राहिला तर मग तो गाडी चालवायला पण शिकतो, म्हणजे सराव सुरू ठेवतो. मग हळूहळू त्याला आत्मविश्वास वाढतो, जवळच्या कुठे ठिकाणी त्याला काही आणायचं असेल तर गाडी तो एकट्याने चालवत घेऊन जातो. आणि अजून सराव त्याला झाला तर मग अगदी व्यवस्थित तो चालवायला शिकतो, आणि त्याच्या मनामध्ये मग विचारही येत नाही. चावी घेतली, गाडी रिव्हर्स केली, वळवून रस्त्यावर आणली, पार्क केली कुठे दुकानाच्या समोर, कोणी व्यक्ती बरोबर त्याच्या असेल तर त्याच्या बरोबर गप्पा मारत, त्या व्यक्तीच्या बोलण्याकडे लक्ष ठेवत व्यवस्थित सुरक्षितपणे तो गाडी चालवतो आणि जिथे जायचं तिथे नेऊन पोहोचतो. जी गोष्ट एकेकाळी करणं त्याला अत्यंत अशक्य वाटत होतं, कठीण वाटत होतं, तीच गोष्ट आता तो सहजपणे करतो. आणि तुमच्यापैकी काहींचा असा अनुभव असेल ज्यांनी गाडी चालवायला शिकला आहे. तर असंच कृष्ण भावनेचं पण आहे. इथे आपले प्रयत्न महत्वाचे, रोज करत राहायचं, थोडं थोडं श्रवणम झालं पाहिजे, कीर्तनम स्मरणम झालं पाहिजे, सोडायचं नाही. अडचणी येणार, कारण भौतिक माया ही प्रलोभन देणार, पण निग्रहाने एक एक पाऊल आपण प्रगती करू शकतो, हा निश्चय आपला असला पाहिजे. आणि मग आपला निश्चय बघूनच कृष्ण कृपा करतात. या मार्गावरती प्रगती आपण कृष्ण कृपेने करतो. जेवढे आपले प्रयत्न महत्वाचे आहेत तशीच कृष्णांची किंवा कृष्णांच्या शुद्ध भक्ताची कृपा आपल्यावरती महत्वाची असते. आणि आपल्या हृदयात स्थित परमात्मा जे कृष्ण आहेत ते हे बघतात आणि आपल्यावरती कृपा प्रदान करतात. मग ज्या प्रमाणात आपण प्रयत्न करू त्या प्रमाणात कृष्ण आपल्यावरती कृपा प्रदान करतात.
म्हणजे थोडक्यात काय तर आपण ठरवतो की मला भौतिकामध्ये रमायचंय की कृष्णांकडे जायचंय आणि किती प्रमाणात जायचंय. ज्याचं समर्पण अधिक क्रमशः प्रगतीच्या दिशेने त्याची वाटचालही अधिक असते आणि मग ती जी शेवटची अंतकाले ब्रह्म निर्वाणम रुच्यती असं जे म्हटलेलं आहे भगवत धामाची प्राप्ती तो करू शकतो. तर अशा प्रकारे आपला आता दुसरा अध्याय संपलेला आहे. महत्वाचा अध्याय होता. संपूर्ण ग्रंथाचा भगवद्गीतेचा सारांश या अध्यायामध्ये आहे. कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग हे सर्व भगवद्गीतेचे जे विषय आहेत या विषयांची चर्चा या अध्यायामध्ये झालेली आहे. आपण ब्राह्मण आणि कृपण यातला फरक जाणला. शरीर आणि आत्मा हे कसे वेगळे आहेत हे समजून घेतलं. शरीराची कर्तव्य वेगळी, आत्म्याची कर्तव्य वेगळी, दोन्हीचं महत्व पाहिलं. मग कृष्ण अर्जुनाला म्हणाले की तुझ्या क्षत्रिय धर्माचं तू पालन कर. तसंच आपण पाहिलं की जी आध्यात्मिक प्रगती आपण करू ती कधीही नष्ट होत नाही. पण भौतिक जगामध्ये मात्र असं होत नाही. जे पण भौतिक जगामध्ये आपण ज्ञान घेतलेलं असतं, धनसंपत्ती प्राप्त केलेली असते, ती मृत्यूच्या वेळी आपल्याकडून आपण पुढच्या जन्मी ती घेऊन जाऊ शकत नाही. म्हणजे सुरुवातीपासून आपल्याला तिथे स्टार्ट करावं लागतं पुढच्या जन्मी. आणि मग कृष्ण अर्जुनाला सांगतात की माझ्यासाठी कार्य कर, माझ्या आनंदासाठी कार्य कर आणि कर्माचं फळ मला अर्पण कर. ते केल्याने तुझी चित्तशुद्धी होईल आणि प्रगती होईल. निष्काम कर्मयोग कृष्णांनी पण आपल्याला या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. जो आता ज्याचा आपण पुढच्या म्हणजे तिसऱ्या अध्यायामध्ये तो अजून सखोलपणे कर्मयोग जाणून घेऊ. तर हरे कृष्ण. माताजी तुम्ही रेकॉर्डिंग स्टॉप करता का? हो माताजी.